तंत्रज्ञानाच्या युगात भरकटलेल्या युवा पिढीला पुन्हा साहित्य क्षेत्राकडे वळवण्यासाठी महाराष्ट्र शासन व श्री पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या लेखन, काव्य, संगीत अशा विषयांवर आधारित महाराष्ट्रातील दुसऱ्या कार्यशाळेचे उद्घाटन सावंतवाडी संस्थानच्या राणीसाहेब श्रीमंत शुभदादेवी भोसले यांच्या हस्ते आज येथे करण्यात आले। ज्येष्ठ साहित्यिक पु ल देशपांडे, ग दी माडगूळकर व सुधीर फडके यांच्या जनशताब्दी वर्षानिमित्त महाराष्ट्रात अशा तब्बल 100 कार्यशाळांचे आयोजन करण्यात आले आहे। सावंतवाडी शहराला संस्थान काळापासूनच सांस्कृतिक कलेचा वारसा लाभला आहे। या पार्श्वभूमीवर नवोदित कलाकारांना घडवण्यासाठी अशा कार्यशाळांची आवश्यकता आहे। तरी या कार्यशाळेत मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन राणीसाहेब सौ भोसले यांनी या प्रसंगी बोलताना केले। यावेळी प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून प्रसिद्ध साहित्यिक निकिता भागवत, मोहन कुंभार, दत्तप्रसाद जोग, माधुरी चव्हाण, सचिन इंगळे, महाविद्यालयाचे प्राचार्य डी.एल. भारमल, कार्यक्रमाचे समन्वय एम.बी. बर्गे, मराठी विभाग प्रमुख एम.पी. चौगुले तसेच इतर शिक्षक व कार्यशाळेत सहभागी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित प्रामुख्याने 4 पात्रांचा ताल किंवा 4 पात्रांचं मीटर असतं। म्हणजे काय 4 पात्रांचं म्हणजे काय? आता मगाशी उदाहरण मारायचं हे गाणं आपण सगळ्यांच्या एकत्र म्हणलं तेव्हा मी तुम्हाला टायमिंग दिलं होतं, आठवतं काय दिलं? 1 2 3 4 मायेचा असं सुरू बरोबर। तर ह्याच्यात 1 2 3 4 हे काउंटिंग दिलं होतं। तो बेसिकली